शकता असं मला वाटतं. निवडणुका आल्या येतील होतील, पण एक चिंतेची परिस्थिती आज देशामध्ये निर्माण झाली. कालच्या 14 तारखेला आपण बघितलं काश्मीरच्या खोऱ्यामध्ये जवानांचा हल्ला झाला आणि 40 पेक्षा जवान अधिक जखमी झाले, मृत्युमुखी पडले. एक संकट देशावर आलं आणि असं संकट ज्यावेळी येतं त्यावेळेला या देशाचा लौकिक हाय की आम्ही सगळे मजबूत दिसतो आणि एकीचं दर्शन देशाला दाखवतो, जगाला दाखवतो. पण इथं घडलं काय? हल्ला झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी देशाच्या गृहमंत्र्यांनी देशातल्या सगळ्या राजकीय पक्षाच्या प्रमुख लोकांना निमंत्रित केलं आणि एका विचारानं पावलं टाकण्याच्या संबंधीच आवाहन त्या ठिकाणी केलं. सगळ्या पक्षाचे लोक हजर होते, मी स्वतः हजर होतो. आम्हाला सांगितलं की नॅशनल हायवेवरनं रात्री 2:30 वाजता ती वाहनं निघाली, 78 वाहनं, 2547 जवान नॅशनल हायवेवरनं जातात आणि एके ठिकाणी एक गाडी येऊन त्या गाडीवर आदळली जाते आणि 40 जवान जागच्या जागी ठार होतात. काही जवान बाहेर पडले, बाहेरून त्यांच्या गोळ्या घातल्या गेल्या. तसं घडलं हे घडल्या त्याच्या पाठीमागे शेजारच्या देशाची साजिश होती, अखेरी होती, साधनाची पूर्तता होती, त्यामधून हे घडलेलं होतं. संकट होत आम्ही सगळे विरोधी पक्षाचे लोक एकत्र आलो, गृहमंत्र्यांच्या बैठकीला हजर राहिलो, माझी सगळी कामं मी बंद केली आणि सरळ दिल्ली गाठली. आणि काय पाहायला मिळालं? पाहायला मिळालं की एवढ्या मोठ्या संकटाच्या साठी बोलवलेल्या बैठकीला प्रधानमंत्री हजर नव्हते. प्रधानमंत्री हजर नव्हते, सगळ्या पक्षाचे लोक हजर होते, एका पक्षाचे लोक कुणी हजर नव्हते. आणि त्या पक्षाचं नाव भारतीय जनता पार्टी, ज्यांच्या हातामध्ये देशाची सत्ता आहे, ज्यांच्या हातामध्ये सरकार आहे, ज्यांच्या हातामध्ये निर्णय घ्यायचा अधिकार आहे, त्या पक्षाचा एक सुद्धा प्रतिनिधी त्या बैठकीला उपस्थित राहिला नाही. आम्ही काही त्याच्या खोल्यात गेलो नाही, पण हे राजकारण करण्याचा प्रसंग नव्हता. आम्ही ठरवलं की वाद करायचा नाही, एक मताने आम्ही ठराव पास केला, लेखी ठराव केला की असं संकट आल्याच्या नंतर सगळे म्हणलेले आम्ही विसरतो आणि आम्ही जवानांच्या आणि देशाच्या पाठीची पर्यंतची किंमत द्यायला तयार आहोत. हा विश्वास या देशाच्या सरकारला आम्ही लोकांनी दिला, पण याची नोंद या सरकारने कितपत घेतली. आम्ही दिल्लीमध्ये बसलो, जवानांच्या साठी काय करायचं याची चर्चा निर्णय घेतले आणि प्रधानमंत्री धुळ्याला आणि यवतमाळला येऊन अन्य प्रकारची भाषण करण्यामध्ये दंग लागला, योग्य नाही. आणि म्हणून ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे ते देशाचं रक्षण करण्याच्या साठी कुचफत कामी आहे याचा विचार करण्याची ही वेळ आली. शंकरराव चव्हाण या देशाचे संरक्षण मंत्री होते, मी या देशाचा संरक्षण मंत्री होतो. या देशाची ताकद काय मला माहित? आज ज्या पाकिस्तानी ही चाल गाठली
त्याच पाकिस्तानने असा प्रयत्न करायचा ज्या ज्या वेळेस टाकला, लाल बहादूर शास्त्रींच्या सारखा एक अत्यंत कर्तृत्व लहान प्रधानमंत्री होता, यशवंत चव्हाण त्या ठिकाणी संरक्षण मंत्री होते, पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम त्यावेळी त्यांनी केलं. त्यानंतरच्या काळामध्ये पुन्हा एकदा पाकिस्तानने वस्ती केली, इंदिरा गांधी प्रधानमंत्री होत्या. त्यांनी इतिहास नाही बदलला, त्यांनी जगाचा भूगोल बदलला. एका पाकिस्तानचे दोन भाग झाले, बांगलादेश सरकार नवीन देश जन्माला आला, पाकिस्तानचे दोन तुकडे केले. ही धमक इंदिरा गांधीने या देशाच्या जनतेला नाही जगाला दाखवली की हा देश हा दुबळ्यांचा देश नाही. आणि आज काय होत, आज घडलं, हत्या झाली. आणि त्यानंतर कुठं दोन अधिकारी मारले जातात, कुठं चार अधिकारी मारले जातात. आम्ही माहिती घेतली सरकारकडनं किती हल्ले झाले यांच्या काळामध्ये. 2014 मध्ये 342 हल्ले झाले, 2015 मध्ये 587 हल्ले झाले, त्याच्यानंतरच्या काळामध्ये 650 हल्ले झाले. 300, 500, 600, 700 एवढे हल्ले या देशामध्ये केले जातात शेजारच्या रस्त्याच्या मदतीनं. आणि हे सरकार 36 इंची 56 इंची छातीची गप्पा वाटतात. मला आठवत की एक हल्ला एक कुठेतरी झाला, दोन सैनिकांची हत्या झाली. आजचे प्रधानमंत्री हे गुजरातचे मुख्यमंत्री करो, एक आदमी हमारा मारेगा तो हमारी हत्या हुकूमत आएगी, तो हम चार की हत्या वहां करेंगे, ये ताकत हम दिखाएंगे. आणि आज आज हे सफल बघतोय की शेकडो हल्ले होत आहे, शेकडो माणसांची दरवर्षी होत आहे, अधिकारी होत आहे या देशाचं रक्षण. अनेक सहकारी मित्रांनी सांगितलं गेल्या 4.5 वर्षात काय केलं, नोटाबंदीचं सांगितलं, कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालं, नोटबंदी जाहीर केली, दुसऱ्या दिवशी मोदी पुण्याला आले होते, वसंतदादा सहकारी संस्थेवर एक उसाचं संमेलन होतं, मी त्या संस्थेचा अध्यक्ष होतो, त्या संस्थेमध्ये प्रधानमंत्री आले, प्रधानमंत्र्यांनी सांगितलं की नोटबंदी केली काळा पैसा संपे, दहशतवाद संपे. आणि आज काय फायदा असेल, नोटबंदी झाली, गरीब माणसांना लाईनीमध्ये उभं राहावं लागलं, त्याला विचारलं काय बाबा तो म्हणलं बरं झालं, मी त्याला विचारलं बरं कसं झालं, नाही म्हणजे गावातला जो मोठा होता त्याच्याकडे गवार होत, त्याच गवार गेलं, आम्हाला कौतुक वाटलं. पण थोड्या दिवसामध्ये त्या विचाराला कळ सबन शेती अर्थव्यवस्था उद्ध्वस्त झाली. आमची आई बहीण दुधाचे पैसे येतात, अंडी विकून पैसे येतात, भाजीवाल्याचे पैसे येतात, ती आमची शेतकरी कुटुंबातली आता त्याचे 2 पैसे कुठे लपून ठेवते. उद्या बरा बहिष्कार आला, पोलगा आजारी पडलं तर दवाखान्याची व्यवस्था करते. ह्या सगळ्या लोटा सावधान, पैसा मोठ्याचा गेला नाही, पैसा गरीबाचा गेला. त्या नोटबंदीने गरीबाचं जीवन उद्ध्वस्त केलं, हा निकाल या सरकारने केला. जी सिनेमाचा कायदा केला, समान व्यापारी वर्ग जो मोदींच्या पाठीशी होता, मोदी मोदी या घोषणा देत होता, एका जीएसटीने लाखो व्यापाऱ्यांचं जीवन उद्ध्वस्त केलं. आणि हा सगळा व्यापारी वर्ग आज मोदींच्या विरोधी गेलेला दिसतो.
फिर जमा फीसा देखे करी कशी खेळ जमा फी केली आत्महत्या लोकांनी केलं. मला आठवतं मी शेती खात्याचा मंत्री होतो. यवतमाळच्या जवळ एक आत्महत्या केली झाली बातमी आली. त्या रात्री मला झोप आली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी मनमोहन सिंग प्रधानमंत्री यांच्याकडे गेलो आणि त्यांनी सांगितलं मनमोहन सिंग साहेब आपल्याला यवतमाळला जायचंय. ज्या कुटुंबातल्या भगिनी कर्च्या पक्षाने आत्महत्या केली त्याच्या कुटुंबाला जाऊन भेटायला यायचं. 3 दिवसाच्या आत मी आणि मनमोहन सिंग नागपूरला गेलो, दिल्लीहून वर्ध्याला गेलो, यवतमाळला गेलो आणि त्या माऊलीच्या घरामध्ये गेलो. त्या माऊलीने विचारलं का तुझ्या मालकांनी आत्महत्या केली. त्यांनी सांगितलं कर्ज होतं, बँकेचं कर्ज होतं, बँकेने नोटीस पाठवली, कर्जाचा हप्ता भरला नाही, हप्ते थकले आणि बँकेची नोटीस अशी होती की तुझ्या घरादाराचा भांडी कुंड्याचा लिलाव होणार. पूर्वीचं लग्न ठरलं होतं आणि मुलीचं लग्न जवळ आलं आणि त्याच वेळेला माझ्या संसाराचं माझ्या भांड्या कुंडीचा जर लिलाव निघाला तर माझ्या मुलीचं लग्न सुद्धा मोडल्या शहराणार नाही याची चिंता त्या शेतकऱ्याला होती. आणि त्यामुळे तो इंजिन फिरला आणि त्यांनी त्या ठिकाणी जीव दिला. हे चित्र आम्ही पाहिलं कशामुळे झालं. कर्जाच्या ऊर्जा मिळत दिल्लीमध्ये परत गेलो आणि 8 दिवसाच्या मनमोहन सिंगाच्या नेतृत्वाखालच्या सरकारमध्ये आम्ही ठराव केला, निर्णय केला, 71,000 कोटीचं कर्ज एका रकमेने माफ केलं. काहीच या ठिकाणी बघितलं नाही. सरसकट कर्ज माफ. आज सरकारने सरसकट माफ केलं. हा उतारा द्या, तो उतारा द्या, ऑनलाईन वर द्या, रात्री रात्रीवर माणसं बसली. निम्म्या लोकांना सुद्धा कर्ज माफी मिळाली आणि सांगतात कर्ज माफी आम्ही केली. काही केलं नाही शेतकऱ्याच्या साठी. या शेतकऱ्यांनी मला आठवतो शेती मंत्री मी असताना सुरुवातीला आम्ही बघितलं अन्न धान्याची अडचण होती. अधिक किंमत द्यायचा आम्ही निकाल घेतला. या बळीराजांना परदेशातलं धान्य आणण्याची परिस्थिती बंद केली आणि त्याचं कारण पूर्वीच्या सरकारने उत्तम किंमत दिली ती किंमत आज हे सरकार या ठिकाणी देत नाही आणि चांगली किंमत दिली त्याचा परिणाम काय झाला. हा देश जगाचा 1 नंबरचा तांदूळ निर्यात करणारा देश तो या जगामध्ये झाला हे आमच्या शेतकऱ्यांनी केलं. काळ्या आईशी इमान राखणाऱ्यांनी केलं. हा देश जगातला 2 नंबरचा गहू निर्यात करणारा देश झाला. हा देश जगातला 2 नंबरचा कापूस निर्यात करणारा देश झाला. हा देश जगातली 2 नंबरची साखर दुनियाला फाटणारा हा देश झाला. केवळ या बळीराजाला त्याच्या घामाची किंमत दिली तर या बळीराजाने एक नवीन इतिहास तयार केला. आज आत्महत्याची संख्या वाढली, शेतीमालाला किंमत नाहीये, कपाशीला किंमत नाहीये, कांद्याला किंमत नाहीये, उसाला योग्य किंमत नाहीये आणि ठिकठिकाणी आपलं चित्र बघायला मिळतंय की बळीराजा हा अस्वस्थ झालेला आहे. ज्या देशामध्ये 70%पेक्षा अधिक लोक शेतीच्या धंद्यामध्ये आहेत तो जर उद्ध्वस्त झाला तर देश उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि पाप आज भाजपच्या राज्यामध्ये ठिकठिकाणी घडतंय हे तुम्हाला मला बघायला मिळतं. कसं राज्य चालवत आहे ज्याचा उल्लेख या ठिकाणी केला. सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश आज मुख्य न्यायाधीश जे आहेत ते स्वतः हजर. कशासाठी? 4 न्यायाधीश वर्तमानपत्राच्या प्रतिनिधींना बोलवतात आणि सांगतात न्यायदानामध्ये हस्तक्षेप वाढलेला आहे. न्याय संस्था उद्ध्वस्त रिझर्व बँक सगळ्या हिंदुस्थानची मूर्ती लाग त्याचा गव्हर्नर
मोदींनी आणलं, गुजरातमधून आणलं. 6 महिन्याच्या आत त्याला राजीनामा द्यावा लागला आणि त्यांनी सांगितलं इथे काम करणार. रिझर्व्ह बँक झालं, कोर्टाल झालं, सीबीआय सारख्या संस्था झालं, ज्या महत्वाच्या संस्था त्या सगळ्या संस्था. आणि मग संस्था उद्ध्वस्त करायला हे सरकार निघाल आश्वासन खुमदी सांगितलं. धनगरांचं आरक्षण आम्ही दिलं. माझ्याच गावी निवडणुकीच्या आधी 1 महिना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस धनगरांच्या संमेलनाच्यासाठी आले आणि त्या ठिकाणी त्यांनी शब्द दिला की आमचं सरकार द्या. 1 महिन्याच्या आत धनगरांना सगळ्या सवलती आदिवासी प्रमाणे देतो. पावणे 5 वर्ष झाली सवलतीचा पत्ता मराठा समाजाला सांगितलं. 16% तुम्हाला आरक्षण. आता सांगतायत मामला कोर्टात गेलेला आश्वासन खूप आणि सगळी खोटी आश्वासन. आमच्या गावाच्या शेजारच्या गावामध्ये एक असाच लवाड माणूस होता. एक दिवशी त्याच्या गावाला दवंडी पिटली आणि दवंडी पिटून सांगितलं की उद्या त्याला कुठल्याही घरामध्ये चूल पेटवायची नाही. मी सगळ्या गावाला लाडू जिलबीचं जेवण देणार. नुसतंच लाडू जिलबीचं नाही तर जे खरं खातात त्यांना दुसरंही देणार. फक्त सकाळी 11 वाजता ताट वाटे घेऊन यावं. सगळं गाव आलं, पंक्ती टाकले, ताटं घेऊन लोक बसली. आत्ता लागील मग जिरवी मग खाईच्या ठिकाणी मोकळं काफी त्याचं काही येईल. 12 वाजले 12:30 वाजले कुठलं काय चौकशी केली की ज्यांनी बोलवलं तर कुठं आहे त्याचा पत्ताच नाही. माझी म्हणून आमच्याकडे एक म्हण बसली. ती म्हण अशी आहे की लवायाच्या घरचा अवतान जेवल्याशिवाय खरं, मोदीच्या घरचा अवतान जेवल्याशिवाय खरं, मोदीच्या घरचं आश्वासन पंधरा पडल्याशिवाय खरं. आणि म्हणून खोटी आश्वासनं देऊन लोकांना भूल भलं या बदलाच्या संबंधीचं काम आज या राज्यकर्त्यांनी केलेलं आहे. सातत्याने एक गोष्ट सांगितली, न खाऊंगा खाणे दुका. त्याचा उल्लेख या ठिकाणी केला. राफेल संरक्षण खात्याचं काम आम्ही लोकांनी बघितलेलं. कंपनी आम्हाला माहिती पण हे कधी फायदा नाही की 500 कोटीच्या विमानाची किंमत मनमोहन सिंग प्रधानमंत्री असताना जी पक्की झाली. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आम्हाला सांगण्यात आलं की 550 कोटीची किंमत मोदी साहेबांच्या राजवटीमध्ये 1600 कोटी झाली. ना खाऊंगा ना खाणे दुंगा. अरे 500 ते 16 गेले कुठं, कुणाच्या खिशामध्ये गेले. आणि सांगतात की इकडून निकाल आला कोर्टाने असं सांगितलं, त्यांनी तिकडे असं सांगितलं. ह्या सगळ्या गोष्टी लफवण्याच्या संबंधीचा प्रयत्न. पण मी सांगतो की हे राफेलचं भूत या सरकारला गाडल्याशिवाय राहणार नाही. या देशाच्या संरक्षणाच्यासाठी घेतलेली हत्यार आणि त्याच्यामध्ये राहिलेला भ्रष्टाचार हा ज्या दिवशी सिद्ध होईल त्या दिवशी या सरकारला आणि या सरकारचं नेतृत्व करणाऱ्यांना या देशामध्ये थोबाड सुद्धा दाखवायची स्थिती राहणार नाही. आणि लोक त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही याची मला पूर्ण फरवाने खात्री आहे. आणि म्हणून अशा लोकांच्या हातामध्ये सत्ता द्यायची नाही हा निकाल घेतला. आणि त्यासाठी ही आजची पहिली बैठक आहे. ही पहिली सभा आहे. सबल महाराष्ट्राचं लक्ष आज नांदेडच्या सभेकडे होत. सबल महाराष्ट्राला जाणून घ्यायचं होतं की सगळी व्यासपीठाची मंडळी या ठिकाणी एका सुरामध्ये एका जीवाने राहतात का नाही बोलतात का नाही. आणि मी आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीनं नांदेडकरांनाच नव्हे
महाराष्ट्र महाराष्ट्राच्या सर्व जनतेला आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीनं हे सांगू शकतो इच्छितो की या देशाच्या इतिहासाहित या देशाच्या भल्याच्यासाठी या देशाच्या ऐक्याच्यासाठी या देशाच्या बळीराजाच्या भल्याच्यासाठी या देशाच्या बेरोजगार तरुणाच्यासाठी या देशातल्या आई बहिणींच्या सन्मानासाठी आणि या देशातला दलित शोषित आदिवासी अल्पसंख्याक या सगळ्यांच्यामध्ये समानतेचं चित्र आणण्याच्यासाठी जे जे करावं लागेल ते या ठिकाणी बसलेला प्रत्येक घटक पक्षाचा सहकारी ताकदीनं या सगळ्या घटकांच्यामध्ये राहील आणि या देशामध्ये जे परिवर्तन करायचं आहे ते परिवर्तन केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही हाच विश्वास या ठिकाणी देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. आता आपल्या दुचाकीला सजवा फॅन्सी स्पेअर पार्ट. नवनवीन डिझाईनचे फॅन्सी एलईडी, फॅन्सी मीटर, हँडल वेट लाईट, इंडिकेटर, फुटरेस्ट, हँडल वेट मीटर, फॅन्सी लिव्हर, एलईडी पट्टी, टू व्हीलर रिमोट किट उपलब्ध. नवनवीन आकर्षक डिझाईनचे फॅन्सी पार्ट मिळण्याचे एकमेव ठिकाण, एक वेळ अवश्य भेट द्या. टॉप ऑटोमोबाईल, हिंगोली गेट, नांदेड.